हळदी कुंकवाचा कार्यक्रम उमरखेड। हळदी कुंकवाच्या दिवशी महत्त्वाचा संदेश इनरव्हील क्लब उमरखेड तर्फे आम्ही प्लास्टिक रिमोट हा कार्यक्रम घेतला आहे। तो प्लास्टिक वापरू नका, तुम्ही कापडी बॅग वापरा, त्यामुळे पर्यावरण संतुलित राहते आणि विविधता में एकता असा पण हा संदेश दिला आहे। प्रत्येक देशाची सर्वांनी वेशभूष केली आहे, त्यामध्ये आपण एकत्र कसा राहू आपण संदेश दिला आहे आणि यामध्ये कापडी पिशव्या वापरा आणि येणाऱ्या कोरोनाला आपण हरवू तसा पण एक संदेश दिलेला आहे। आणि आपलं कुटुंब आपली जबाबदारी हे पण या संक्रांतीच्या हळदी कुंकू निमित्त प्रत्येक महिलांनी वेशभूषेचे मधून मास्क लावून सगळ्यांना यश संदेश दिलेला आहे। इनरव्हील क्लबच्या पदाधिकारी व सदस्या या कार्यक्रमात उपस्थित होत्या। मास्क लावून प्रत्येकाने आपली संस्कृती वेशभूषामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम। खुशमी को लम्से को मैं श्वेता जैन त्रिपुरा देश में आई। नमस्कार, मी मनीषा काळेश्वरकर, इनरव्हील क्लब अध्यक्षा। आम्ही आमच्या आज इनरव्हील क्लबकडून प्लास्टिक वापरू नका, कापडी बॅग वापरा असा संदेश दिला आहे। विविधता में एकता, तुम्ही पाहू शकता की आपण विविधतामध्ये एकता म्हणजे आम्ही सर्व देशाची संस्कृती जपून आम्ही एकता निर्माण करणार असा आम्ही हा संदेश दिलेला आहे। आणि अशी कापडी बॅग आम्ही वाहनामध्ये देणार आहोत सगळ्यांना। गायत्री दास, आम्ही तुम्हाको भालोबासी।